वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे। त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत। जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत। होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने। दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत। डॉक्टर विजय कुमार माने यांनी आपल्या वैद्यकीय कार्याची सुरुवात व्याख्याते म्हणजेच लेक्चरर म्हणून केली। त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली। 22 वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये लावलेल्या रोपाचा आज महाराष्ट्र, गोवासह 12 क्लिनिक्समधून देश विदेशातील रुग्णांना लाभ होत आहे। मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजय कुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते। कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजय कुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते। रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात। नमस्कार, मी अनुश्री करंदीकर। आरोग्याचं मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत। मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटद्वारे लिव्हर सिरोसिस, कॅन्सर, किडनी फेल्युअर यासारखे गंभीर आजार बरे होताना दिसत आहेत। त्याचबरोबर रुग्ण सामान्य आयुष्य जगतानाही दिसत आहेत। त्याचे पुरावे म्हणून आपण रुग्णांचे अनुभव त्यांच्याचकडनं ऐकत असतो। गेल्या काही भागांमध्ये आपण कॅन्सरविषयी, लिव्हर सिरोसिसविषयी चर्चा केली। आजच्या भागामध्ये आपण लहान मुलांमधले किडनी विकार किंवा नेफ्रोटिक सिंड्रोम या विषयावरती मार्गदर्शन करून घेणार आहोत आणि या संपूर्ण विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीच्या सिनियर कन्सल्टंट डॉक्टर। कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत। नमस्कार। नमस्कार। तर डॉक्टर, आजचा जो आपला विषय आहे तो आहे लहान मुलांमधला जो किडनीचा विकार आहे किंवा आजार आहे त्या संदर्भातला, म्हणजेच नेफ्रोटिक सिंड्रोमबद्दल आपण बोलणार आहोत। त्या आजाराकडे जाण्यापूर्वी थोडंसं आपण किडनीविषयी बोलूया की आपलं शरीरामध्ये किडनीचं नेमकं कार्य काय आहे, किडनीची रचना साधारण कशा प्रकारे, आणि ओव्हरऑलच किडनीचं महत्त्व आपल्या शरीरामध्ये नेमकं कशा प्रकारे, काय सांगाल? मानवी शरीरात 2 किडनी असतात। या किडनी पोटामध्ये एक्झॅक्टली पाठीच्या कानाच्या दोन्ही बाजूला लोकेटेड असतात। पुरुषांमध्ये याचं वजन 150 ग्रॅम इतकं असतं, तर स्त्रियांमध्ये हे वजन 135 ग्रॅम इतकं असतं। उजवी किडनी ही थोडीशी वरच्या बाजूला असते कारण त्या बाजूला लिव्हर असतं, तर डावी किडनी थोडीशी खालच्या बाजूला असते। किडनीज, युरेटर, ब्लॅडर आणि युरेथ्रा अशा प्रकारे किडनीची संरचना असते। हे झालं किडनीच्या स्ट्रक्चरविषयी। आता आपण किडनीचे कार्य काय आहेत ते तर थोडक्यात आढावा घेऊया। किडनीचं सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे रक्तशुद्धीकरण करणं। रक्तशुद्धीकरण करून अशुद्ध हे जे पदार्थ आहेत, युरिया क्रिएट, हे काढून बाहेर टाकणं आणि रक्तातील आवश्यक घटक फक्त रक्तामध्ये ठेवणं, हे सर्वात महत्त्वाचे किडनीचे कार्य आहे। त्याचबरोबर क्षारांचे व पाण्याचे संतुलन ठेवणं। या क्षारांमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, सोडियम, पोटॅशियम हे क्षार अतिरिक्त शरीराच्या आत साठवून न देता योग्य प्रमाणात त्याचं संतुलन ठेवणं हेही किडनीच करत असते। त्याचप्रमाणे अतिरिक्त पाणीही शरीराच्या आत साठवून न देता पाण्याचं युरिनद्वारे निचरा करणे, अतिरिक्त पाण्याचं, हे किडनी करत असते। त्याचप्रमाणे व्हिटॅमिन डीचे सिंथसाइज हे किडनीकडूनच होत असते। ब्लड प्रेशर आपलं जे मेंटेन होत असतं ते किडनीमुळेच मेंटेन होत असतं।
त्याचप्रमाणे इरिथ्रोपोएटिन हे महत्त्वाचे हार्मोन, जेणेकरून RBC या नवीन तयार होऊन नॉर्मल व्यक्तीमध्ये हिमोग्लोबिन मेंटेन राहत असतं. तर हे हार्मोन सिक्रेट करण्याचं महत्त्वपूर्ण काम किडनी करत असते. त्यामुळे ज्या पेशंटना किडनी डिसीज आहे त्या पेशंटमध्ये हे इरिथ्रोपोएटिन सिक्रेट होत नसतं. त्यामुळे अशा पेशंटमध्ये ॲनेमिया, रक्ताची कमतरता आपल्याला दिसून येते व या पेशंटमध्ये इंजेक्शनच्या स्वरूपातच त्यांना इरिथ्रोपोएटिन हे हार्मोन घ्यावं लागतं. तर आता आपण जर किडनीच्या विकारांकडे गेलो नेमकं, तर मग नेमके किडनीशी संबंधित कुठले कुठले आजार असतात आणि त्याचं वर्गीकरण करायचं झालं तर कशा प्रकारे करता येऊ शकेल? किडनी डिसीजमध्ये आपल्याला जर वर्गीकरण करायचं म्हटलं तर ॲक्यूट आणि क्रॉनिक हे प्रामुख्यानं आपल्याला क्लासिफिकेशन करता येईल. ॲक्यूटमध्ये काय असतं तर तात्पुरत्या काळासाठी किडनीचं काम कमी झालेलं असतं. त्याच्यातून किडनी पूर्णपणे रिकवर होऊ शकते व तिचं पूर्ववत काम, कार्यक्षमता टिकून राहू शकते. ॲक्यूटची कारणं ही बऱ्याच अंशी वेगळी असतात. ॲक्यूटमध्ये जर सडन एखाद्या पेशंटमध्ये मासिव्ह हिमरेज झाला, म्हणजे जास्त प्रमाणात रक्तस्राव झाला, तर हायपोव्हॉलेमिया होतो. हायपोव्हॉलेमियामुळे काय होतं तर किडनीकडं जे रक्त प्रवाहित होत असतं त्याचं प्रमाण कुठेतरी कमी होतं, म्हणजे त्याला हायपोपरफ्युजन असं म्हणतो. या हायपोपरफ्युजनमुळं किडनीचे कार्यक्षमतेवर गंभीर परिणाम होतो, पण तो तात्पुरता असतो. त्याच्यातून किडनी रिकवर होऊ शकते. ॲक्यूटमध्ये व्हायरल, बॅक्टेरियल किंवा पॅरासायटिक जर इन्फेक्शन होत असले तर त्याच्यामुळं पण किडनी फेल्युअर होऊ शकतं. पण हेही ॲक्यूट किडनी फेल्युअर असतं, तात्पुरत्या काळासाठी झालेलं असतं. त्याच्यातून पूर्ववत किडनीची कार्यक्षमता, परत पूर्ववत किडनीचं काम सुरू होऊ शकतं. बॅक्टेरियलमध्ये मलेरिया, डेंग्यू, लेप्टोस्पायरोसिस ही काही कारणं आहेत की जेणेकरून तात्पुरत्या काळासाठी किडनीचं काम थांबतं. क्रॉनिकमध्ये आपण बघितलं तर डायबेटीज आणि ब्लड प्रेशर ही दोन खूप महत्त्वाची कारणं आहेत क्रॉनिक किडनी फेल्युअरसाठी. त्याचबरोबर SLE हा ॲटोइम्युन डिसीज, यामध्येही क्रॉनिक किडनी फेल्युअर होऊ शकतं. त्याचप्रमाणे IgA नेफ्रोपॅथी व मेम्ब्रॅनो प्रॉलिफरेटिव्ह ग्लोमेरुलोनेफ्रायटिस म्हणजे MPGN या तिन्ही आजारात क्रॉनिक किडनी डिसीज किंवा क्रॉनिक किडनी फेल्युअर आपल्याला दिसून येऊ शकतं. लहान मुलांमधला जर किडनीचा विकार आहे किंवा नेफ्रोटिक सिंड्रोम, तर त्याविषयी काय सांगाल? नेमका हा आजार आहे तो काय आहे? कोणत्याही वयोगटाच्या पेशंटच्या अंगावर जर सूज येत असेल तर त्याला आपण नेफ्रोटिक सिंड्रोम असे म्हणतो. पण प्रामुख्याने हा आजार लहान बच्चूंमध्येच दिसून येतो. 2 ते 6 वर्षाच्या बच्चूंमध्ये हा मोस्टली दिसून येतो. याची सुरुवात कशी होते तर किरकोळ लक्षणांनी सुरुवात होत असते. सर्दी, ताप, खोकला, वारंवार ते मूल आजारी पडतं, अशा प्रकारे त्याची सुरुवात होते. जेव्हा इन्व्हेस्टिगेशन केले जातात तेव्हा आपल्याला असं दिसून येतं की युरिनमधून प्रोटीन्स जायला लागलेले आहेत. थोडक्यात जर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपली किडनी साध्या चाळणीसारखं त्याचं आतलं स्ट्रक्चर असतं. त्याच्यातून जे अनावश्यक घटक आहेत, जास्तीचं पाणी आहे, ते फक्त त्याच्यातून ट्रान्सफर होऊन बाहेर पडत असतं. पण ज्यावेळेस नेफ्रोटिक सिंड्रोम हा आजार होतो त्यावेळेस काय होतं तर ही चाळणीची जी होल्स असतात, छिद्र असतात, ही रुंदावतात, ही मोठी होतात. त्यामुळे शरीराला जे आवश्यक आहेत प्रोटीन्स, जे लार्ज मॉलिक्यूल आहेत, तेही त्याच्यातून बाहेर पडायला सुरुवात होते. अनावश्यक घटक आणि पाणी याच्याबरोबर प्रोटीन्सही बाहेर पडायला सुरुवात होते. त्यामुळे शरीरामध्ये प्रोटीनची कमतरता दिसून येते. हायपोप्रोटीनेमिया असं आपण त्या कंडिशनला म्हणतो. हे प्रमाण कधी कधी 3 ग्रॅमपेक्षा सुद्धा जास्त आपल्याला दिसून येतं. हायपोप्रोटीनेमियामुळे काय होतं, बाळाची प्रतिकारशक्ती बच्चूची कमी होते. त्याचप्रमाणे हातावर, पायावर, पोटावर सूज असणं हेही आपल्याला दिसून येतं. सकाळी उठल्यावर चेहऱ्यावर सूज येणं, डोळ्याच्या खाली सूज असणं व डोळ्याच्या वरतीही सूज असणं हे नेफ्रोटिक सिंड्रोमचे प्रमुख लक्षण आपल्याला सांगता येईल. होमिओपॅथीची लाईन ऑफ ट्रीटमेंट आपली काय असू शकते त्या अनुषंगाने आपण पुढची चर्चा सुरू ठेवूया. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. जन्म आणि मृत्यू या 2 बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग
जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. लहान मुलांमधला किडनी विकार म्हणजेच नेफ्रोटिक सिंड्रोम या विषयावरती आपण जाणून घेतोय. असाच एक रुग्ण त्याच्या पालकांचा अनुभव आपण जाणून घेऊया आणि त्यांच्या रिपोर्टचाही आढावा घेऊया. कार्तिक बारभाई, वय 7 वर्ष, राहणार जेजुरी, पुणे. याला डिसेंबर 2015 मध्ये हातापायाला, चेहऱ्यावर, पोटावर सूज आली होती व सतत त्याचे पोट दुखत होते. डिसेंबर 2015 मध्ये त्याला त्रास चालू झाला. सुरुवातीला डोळे सुजायला लागले, नंतर दिवस जसा मावळ तसं पोटाला सूज आली, नंतर मग पायाला सूज येत राहिले. कार्तिकच्या पालकांनी त्याला स्थानिक डॉक्टरकडे दाखविले. त्यानंतर त्यांनी पुण्यातील नामांकित हॉस्पिटलमध्ये दाखविले असता तेथील तज्ज्ञांनी त्याला नेफ्रोटिक सिंड्रोम हा आजार झाल्याचे निदान केले. इथे फॅमिली डॉक्टरकडे ट्रीटमेंट चालू केली, बघितलं तर त्यांना ते रिपोर्टनुसार कळल्यावर त्यांनी नामांकित हॉस्पिटलमध्ये जायला सांगितलं. त्रास होतच होता कंटिन्यू, मध्ये फरक पडला, नंतर परत सूज येत होती. जसं क्लायमेट चेंज झाले की त्याला त्रास होतो. त्याच्या शरीरातून लघवी जाण्याचे प्रमाण कमी असल्यामुळे त्याच्या पोटाला सतत सूज असायची. त्याचे वजन वाढले होते. त्याची प्रतिकारशक्तीही खूप कमी झाली होती. तज्ज्ञांनी त्याला स्टिरॉइड देणे चालू केले, परंतु त्याचा त्याला फारसा फायदा झाला नाही. त्याचे लघवीतून प्रोटीन जाण्याचे प्रमाण वाढले होते. त्याचे युरिन प्रोटीन 2460 व युरिन क्रिएटिनिन 281.66 इतक्या प्रमाणात वाढले होते. त्याच्या अंगावरील सूज काही कमी येत नव्हती. कार्तिकला एप्रिल 2016 मध्ये त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. डिसेंबर 2016 मध्ये मॉडर्न होमिओपॅथिकची माहिती मला टीव्हीद्वारे मिळाली. त्यानंतर आम्ही ट्रीटमेंट चालू केली आणि नंतर 3-4 महिन्यांनी आम्हाला थोडा फरक जाणवू लागला. औषधोपचार सुरू केल्यानंतर त्याला 4 ते 5 महिन्यातच फरक जाणवू लागला. त्याच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली. त्याच्या शरीरावरील 90% सूज कमी झाली असून त्याची प्रतिकार शक्तीही वाढली आहे. तो आता पूर्वीसारखा सतत आजारी पडत नाही. डॉक्टर विजयकुमार माने यांचे औषधं घेण्याची पद्धत खूप सोपी आहे. त्याचा साईड इफेक्ट काही होत नाही आहे. माझ्या मुलाप्रमाणे इतर कोणाला जर त्रास होत असेल तर त्यांनी मॉडर्न होमिओपॅथिकची ट्रीटमेंट जरूर घ्यावी. त्यांनी तुम्हाला फरक लवकरच जाणवेल. जानेवारी 2018च्या रिपोर्टनुसार त्याचे युरिन प्रोटीन 410 इतके कमी झाले आहे, तर सेरम क्रिएटिनिन 0.37 इतके कमी झाले आहे. तसेच त्याच्या लघवीतून प्रोटीन जाणे कमी झाले आहे. कार्तिक इतर लहान मुलांप्रमाणे नियमित शाळेत जात असून त्याची दिनचर्या सामान्य व आनंदी आहे. तर आत्ताच आपण कार्तिक बारभाई या रुग्णांच्या पालकांचा अनुभव ऐकला, त्यांच्या रिपोर्टचाही आढावा घेतला. परंतु ही संपूर्ण केस डॉक्टरांनी कशाप्रकारे हँडल केली हे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. मी स्त्री आहे
आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. डॉक्टर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण कार्तिक वारभई यांची ही केस संपूर्ण बघितली, त्यांच्या पालकांचा अनुभवही आपण ऐकला. ही साधारण केस कशा प्रकारे हँडल केली गेली, कशा प्रकारे तुमच्याकडे ते आले होते, सगळं आपण सविस्तर सांगूया. आपल्याकडे आला कार्तिक, त्यावेळेस त्याच्या पूर्ण अंगावरती सूज होती, पोटावरती सूज होती, हातापायावरती सूज होती. युरिन आउटपुट पण त्याचा कमी राहत होता, प्रतिकारशक्ती कमी होती, त्यामुळं त्याला वारंवार सर्दी खोकला होणं, ताप येणं असं प्रत्येक महिन्याला सुरू राहायचं. आपल्याकडे आपण त्याची डिटेल केस स्टडी घेतली, इंडिव्हिज्युअलायझेशन केलं व केस रेमेडी आपली मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट त्याला सुरू केली. साधारण पहिल्या 2 ते 3 महिन्यात त्याचं स्टेरॉइडचा डोसही आपल्याला कमी करता आला. त्याचप्रमाणे त्याच्या अंगावरची सूजही कमी यायला लागली. युरिन आउटपुट जो कमी होता तो वाढायला लागला. वारंवार जे इन्फेक्शन होत होते ते कमी झाले. आणि कार्तिक आता सर्वसामान्य इतर मुलांप्रमाणे शाळेत जाऊ शकतो. त्याचे डेली जे ॲक्टिव्हिटी आहे, स्कूल ॲक्टिव्हिटीज, अकॅडमिक्स, ते पूर्णपणे व्यवस्थित करू शकतो. आणि भुकेची पण त्याची तक्रार होती, ती पण आता आपल्या औषधांनी कमी झाली. कारण स्टिरॉइड त्याला हेवी डोसेस सुरू होते, त्याचप्रमाणे इम्युनोसप्रेसंटची औषधंही सुरू होती. पण त्या गोष्टी आता आपल्या औषधामुळं अंडर कंट्रोल आहेत. चांगल्या प्रकारे आता सूज जरी आली तरी 1 ते 2 दिवसच असते, त्यानंतर ती सूज आपोआप कमी होते. युरिन इन्फेक्शन होत होते त्याला, ते सुद्धा आता कमी झालेत. आणि ओव्हरऑल त्याचं इम्युनिटीमध्ये वाढ झाल्यामुळं त्याचे प्रोटीन लॉसही कमी झालेला आहे. आणि थोड्या कालावधीनंतर तो पूर्ण आपल्याकडून बरा होईल आपले ट्रीटमेंट. आणि आपली औषध घ्यायची पद्धत अगदी सोपी आहे. तो स्कूलला जाताना औषधं घेऊन जातो, तिथेही तो टीचरना सांगून तो आठवणीनं औषधं घेतो. आणि त्यामुळे आपल्याला आणि आहारातलं थोडं पथ्य जे आहे ते पण त्याच्या मम्मीला आपण सांगितलेलं आहे, त्याच्या पॅरेंट्सना सांगितलेलं आहे. त्या पद्धतीनं ते फॉलो करतात सगळ्या गोष्टी. रेग्युलर फॉलोअपमध्ये आहेत पेशंट. रेग्युलर आपण त्यांच्या टेस्ट करतो प्रत्येक महिन्याला. त्यामुळे ते पेशंट आता रिकव्हरीच्या दृष्टिकोनातून बरं व्हायला लागलेलं आहे आणि तो पूर्ण आपल्या या आजारातून बाहेर पडू शकतो. लहान मुलांमध्ये प्रामुख्याने हा आजार आढळून येण्याच्या मागची कारणं जी आहेत ती नेमकी काय आहे? यामध्ये मिनिमल चेन नेफ्रॉटिक सिंड्रोम हे एक महत्त्वाचे कारण आपल्याला नेफ्रॉटिक सिंड्रोममध्ये दिसून येते. यामध्ये काय होतं तर WBC जे असतात म्हणजे पांढऱ्या पेशी शरीरातल्या, त्यामधील लिम्फोसाईट हा घटक असतो. तर त्या लिम्फोसाईटच्या कार्यामध्ये कुठंतरी बिघाड झाला तर त्या बच्चूमध्ये नेफ्रॉटिक सिंड्रोम आपल्याला दिसून येतो. पहिल्या प्राथमिक लक्षणांमधनं कळलं नाही तर मग ॲडव्हान्स लक्षणं पुढे कुठल्या पद्धतीने पुढे जातात? ॲडव्हान्स लक्षणांचा विचार केला तर त्याला मुलाला स्किन रॅश येऊ शकते, ऑल ओव्हर बॉडी इरप्शन येऊ शकतात. त्याचप्रमाणे एखाद्या पेशंटमध्ये जर युरिया क्रिएट वाढलेले असतील तर त्याला सततची उलटी, मळमळ या प्रकारची लक्षणेही दिसून येऊ शकतात. काही पेशंटमध्ये युरिन आउटपुट हा कमी होतो कारण प्रॉपर युरिन फ्लश होत नाही. त्याचप्रमाणे भूक कमी लागणं हेही लक्षण आपल्याला नेफ्रॉटिक सिंड्रोमच्या ॲडव्हान्स केसमध्ये दिसून येऊ शकतं. आता नेफ्रोटिक सिंड्रोम जर का आपल्याला डायग्नोज करायचं तर त्या दृष्टिकोनातून काही वेगळ्या टेस्ट असतात का? त्या कुठल्या असतात? मग त्या दृष्टिकोनातून आपल्याला नेफ्रोटिक सिंड्रोमचं जर निदान करायचं असेल तर आपल्याला फर्स्ट अँड फॉरमोस्ट कुठली तपासणी करावी लागेल तर युरिन रुटीन अँड मायक्रोस्कोपिक. यामध्ये मायक्रोस्कोपिक जरी प्रोटीन लॉस असेल तरी तो आपल्याला दिसून येतो. हा प्रोटीन लॉस 30 मिलीग्रॅमपासून 3 ग्रॅम इतका हेवी असू शकतो. यामध्ये 24 आवर युरिनरी प्रोटीन पण करावं लागतं. 24 तासात युरिनमधून प्रोटीन किती बाहेर पडतं, किती प्रमाणात बाहेर पडतं हे आपल्याला बघणं फार गरजेचं असतं. त्याचबरोबर काही पेशंटमध्ये ॲडव्हान्स तपासणी कराव्या लागतात. यामध्ये C3 कॉम्प्लिमेंट C3 ही तपासणी आहे. त्यानंतर ANA बघावं लागतं आणि ASO टायटर्सही काही पेशंटमध्ये बघावे लागतात. किडनी बायोप्सी ही अतिशय महत्त्वाची स्पेशलाइज तपासणी आहे जी नेफ्रॉटिक सिंड्रोममध्ये करावी लागते. त्याचबरोबर रुटीन सोनोग्राफी व रुटीन एक्सरे, चेस्ट एक्सरे याही तपासण्या करणं गरजेचं असतं. कन्व्हेन्शनल उपचार पद्धती नेमकी काय आहे आणि मग मॉडर्न होमिओपॅथीमध्ये तुम्ही काय वेगळ्या प्रकारची उपचार पद्धती देता? आपण जर कन्व्हेन्शनल लाईन ऑफ ट्रीटमेंटचा विचार केला तर स्टिरॉइड्स हे एकमेव औषध कुठेही नेफ्रॉटिक सिंड्रोमच्या बच्चूला दिलं जातं. स्टिरॉइड्सनी कुठलाही आजार कधीही बरा होत नाही. दे ओनली सप्रेस द डिसीज, दे वोंट क्युअर द डिसीज. बट होमिओपॅथी क्युअर्स द डिसीज. हा आपल्या आणि मॉडर्न लाईन ऑफ ट्रीटमेंटमध्ये फरक आहे. म्हणजे प्रचलित औषधोपचारामध्ये काय होतं तर स्टिरॉइड्स हे लॉंग ॲक्टिंग किंवा शॉर्ट ॲक्टिंग म्हणजे शॉर्ट टर्मसाठी तरी दिले जातात किंवा लॉंग टर्मसाठी तरी दिले जातात. शॉर्ट टर्म जर स्टिरॉइड घेतले तर त्याच्यामुळे स्किन रॅश येणं, उलटी, मळमळ अशा प्रकारचा त्रास दिसून येऊ शकतो. लॉंग टर्म स्टिरॉइड्सनं काय होतं तर कॅल्शियम
शरीरातलं कमी होतं, त्यामुळे बच्चू असतात त्यांची हाडं ठिसूळ होतात आणि हाडांच्यावर ग्रोथवरती त्याचा खूप वाईट परिणाम दिसून येतो. त्याचप्रमाणे काही पेशंटमध्ये शुगरची लेव्हल वाढते, लिपिड्स वाढतात. म्हणजे नेफ्रोटिक सिंड्रोममध्ये मुळात लिपिड्स वाढलेले असतात, पण स्टिरॉइड्समध्ये आणखी भूक लागते पेशंटला आणि इंटेक वाढतो आणि फॅटचं प्रमाण वाढू शकतं. आता आपल्याकडे जेव्हा कन्सल्टेशनसाठी एखादं बच्चू येतं तेव्हा समजा 4+ प्रोटीन लॉस आहे, तर आपण तो 3+, 2+ आणि नील अशा पद्धतीनं आपल्या ट्रीटमेंटनं 4 ते 6 महिने किंवा 6 ते 8 महिन्यामध्ये प्रोटीन लॉस बऱ्याच प्रमाणात कमी येतो. आणि हे विदाऊट एनी साईड इफेक्ट आहे. OPD बेसिस ट्रीटमेंट आहे. छोट्या बच्चूंना इझिली च्युएबल स्वीट पिल्स आहेत त्यामुळे छोटी मुले ते आनंदानं घेतात औषधं आणि त्याचा कुठलाही दुष्परिणाम जाणून येत नाही. त्यांचे डेली रुटीन फॉलो करत ती औषधं आपली घेऊ शकतात. लहान मुलांनी स्पेसिफिकली काही काळजी घ्यायची असेल तर त्या दृष्टिकोनातून आपण पालकांना काय सांगतो, कशा प्रकारे काळजी घेतली गेली पाहिजे? ॲक्च्युली या बाबतीत थोडंसं कॉन्ट्रोवर्सी आहे. म्हणजे काही डॉक्टर्स असं सुचवतात की जास्त प्रोटीन तुम्ही घ्यायला पाहिजेत, कारण एवढ्या प्रमाणात डिप्लिशन होतं प्रोटीन लॉस असल्यामुळं, प्रोटीन शरीरातले इतक्या प्रमाणात डिप्लिटेड राहतात, तर तुम्ही ॲडेड प्रोटीन घ्यायला पाहिजे डाएटमधून. पण काही डॉक्टर्स असे म्हणतात की जर तुमची किडनी एवढी सक्षम नसेल, तेवढा ताण बिअर करू शकत नसेल, तेवढे प्रोटीन्स फिल्टर करू शकत नसेल, तर तुम्ही एक्सेसिव्ह प्रोटीन घेणं चुकीचं आहे. तर आपण म्हणजे मध्यम स्वरूपात प्रोटीन्स घेणं पेशंटला आपण ॲडवाईज करतो. यामध्ये डाळी, उसळी याचं प्रमाण निश्चितपणे कमी राहायला पाहिजे. नॉनव्हेज प्रोटीनमध्येही व्हाईट ऑफ बॉइल्ड एग हे घेऊ शकतात पेशंट. फिश आणि अदर नॉनव्हेज प्रोटीन आपण रिस्ट्रिक्ट करायला सांगतो, पूर्ण टाळायला सांगतो. मिल्क प्रोटीन घेऊ शकतात पेशंट आणि बाकीचे इतर फ्रूट्स जे आहेत त्याला कुठलंही लिमिटेशन नाही आहे, त्या सगळ्या गोष्टी पेशंट घेऊ शकतात. लो सोडियम डाएट इज ऑल्सो ॲडवायजेबल. लो सोडियम डाएट का घ्यायचं आहे, तर पेशंटच्या अंगावर सूज असते. काही पेशंटमध्ये युरिन आउटपुट पण कमी असतो, तर ही सूज वाढते. म्हणजे जर तुम्ही मिठाचं प्रमाण वाढवलं, आहारातून मीठ जास्त प्रमाणात घेतलं, खारवलेले पदार्थ घेतले, तर ही सूज वाढू शकते. यामध्ये पापड, शेव, लोणची, कुरकुरे अशा प्रकारे जनरली मुलं हट्ट करतात या गोष्टींसाठी, तर त्या गोष्टी मात्र पूर्णपणे टाळायला पाहिजेत. एखाद्या मुलाचं युरिन आउटपुट कमी असेल तर रिस्ट्रिक्टेड वॉटर इज ऑल्सो ॲडवायजेबल. लो प्रोटीन डाएट, लो सोडियम डाएट अँड रिस्ट्रिक्टेड वॉटर इज आयडियल फॉर ईच अँड एव्हरी नेफ्रोटिक सिंड्रोम पेशंट. तर मग अशा प्रकारे जेव्हा पेरेंट्स येतात तेव्हा तुम्ही त्यांना मग कशा प्रकारे काउन्सिल करता, कुठला सल्ला देता, कशा प्रकारे त्यांना पूर्ण हँडल करता? ॲक्च्युली नेफ्रोटिक सिंड्रोम हा आजार तसा पालक आणि पेशंट म्हणजे बच्चू या दोघांचे परीक्षा घेणारा असतो, कारण वारंवार येणारी सूज हे त्याचं प्रमुख लक्षण असतं. सूज आजार कंट्रोलमध्ये आल्यासारखा वाटतो, प्रोटीन लॉस कमी झाल्यासारखा वाटतो, परत काही कालांतरानं रेमिशनमध्ये जातात पेशंट, परत प्रोटीन लॉस, परत ते VCS सायकल सुरू होतं. प्रोटीन लॉस जेवढ्या प्रमाणात जास्त प्रोटीन जातात तेवढ्या प्रमाणात सूज राहते. या बच्चूंमध्ये आता कसं होतं, छोटं बच्चू असल्यामुळे त्याला एक्सप्लेन करता येत नाही की त्याला काय त्रास होतोय किंवा थकवा जाणवतोय किंवा इतर काही लक्षणं असतील. मोठ्या व्यक्तींसारखं छोटे बच्चू सांगू शकत नाहीत, तर आपल्याला त्या गोष्टींकडे व्यवस्थित लक्ष देऊन आपल्याला ते ट्रीट करावं लागतं. तर आपली ट्रीटमेंट ही छोट्या बच्चूंसाठी किंवा एल्डरली पेशंटसाठी, दोन्ही एक्स्ट्रीम ऑफ एजेससाठी इट इज आयडियल अँड इट इज सेफ. मॅडम, तुम्ही या विषयावरती आज एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. या विषयासह आमचा विशेष कार्यक्रम आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये आत्ता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल ID आहे info@modernhomeopathy.co.in. modern homeopathy 8009@gmail.com.